ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याकडे नेटफ्लिक्स, ॲमेझॉन किंवा सोनी लाईव्हवर सर्वात जास्त काय पाहायला गेलं असेल तर त्या क्राईम थ्रिलर्स पाहायला गेल्या. मग ते सिटी ऑफ लाईट्स असेल, दिल्ली क्राईम असेल, अशा प्रकारच्या अनेक क्राईम थ्रिलर्स पाहायला गेल्या. याचं कारण मानवाला मुळातच गुन्ह्यामध्ये अतिशय रस असतो. गुन्हा करण्यात असतो असं नाही, परंतु गुन्हा कसा घडला ह्याच्यात त्याला रस असतो. आणि म्हणूनच जगाचा इतिहास जो आहे तो युद्धांचा आहे, शहकाटशहांचा आहे, खुनाचा आहे आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्या खुनाच्या केलेल्या शोधाचा आहे. म्हणूनच ज्युलियस सीझर याचा खून झाल्यानंतर त्या खुनाचा शोध लावण्याकरता ॲक्विपियसला बोलवण्यात आलं आणि त्यांनी त्या 23 वारापैकी दुसऱ्या वाराने त्याचा मृत्यू झाला भोसकून, हे जगासमोर आणलं. हा सगळा इतिहास आत्ता गिरीश सरवार किंवा सी गॅरी बोलत असताना मला समोर आला. एक अतिशय वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व, कलायडोस्कोपसारखं. जसा तुम्ही हलवत जाल तसा कधी तो शायर असतो, कधी सरोद वाजवणारा कलावंत असतो, कधी तबला वाजवणारा साथीदार असतो, तर त्याहीपेक्षा सुद्धा तो गुन्हेगारांना पकडून देणारा आणि आपल्या रेषांनी त्या गुन्हेगाराला सलाखों के पीछे टाकणारा पोलिसांचा मित्र देखील असतो. गिरीश, जो प्रत्यक्षदर्शी असतो, जो तुम्हाला वर्णन करतो, त्याचा कॉन्फिडन्स तुम्ही कसा जिंकता? ॲक्च्युली समोरचा आय विटनेस असतो, त्याचं ब्रीफ, घटनेचं ब्रीफ, स्पॉट व्हिजिट मला करायला लागते. एखादा ग्रामीणमधला आलेला आय विटनेस असतो, दरोड्यातला असतो, एखादा शहरी असतो, तर त्याची टोटल माहिती मी पोलीस अधिकाऱ्यांकडनं काढून घेतो आणि मला अपेक्षित असलेली माहितीसुद्धा त्यांना काढायला सांगतो आणि त्याचा मित्र म्हणून मी त्याच्याकडे जातो. मी डायरेक्ट विचारत नाही की सांगा कसा दिसत होता आणि काय झालं. तो ऑलरेडी मेंटल शॉकमध्ये आहे, त्याचा भीतीने आवाजसुद्धा बदललेला असतो. काही काही लोक त्याला वाटेत भेटलेली असतात की तू पोलिसांना खरंच नको सांगू, खोटंच सांग म्हणजे आपल्याला त्रास नको. काही लोक इमानदारीत सांगण्यासाठी बसलेले असतात, पण त्याची मानसिक स्टेबिलिटी वाचायची असते, त्याचे डोळे रीड करायला लागतात. मी त्याच्या आवडीचा काहीतरी विषय काढतो आणि त्याला थोडंसं काही क्षणात मेंटली स्टेबल करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याला स्पोर्टची आवड असेल तर मी विचारतो, अरे वा क्रिकेट, मग कुठला शूज वापरतो वगैरे वगैरे, आणि मग पटकन हळूहळू त्याला तू काय करत होतास, पण अशा पद्धतीने. काही वेळेला मल्टिपल आय विटनेस असतात. मल्टिपल आय विटनेस, प्रत्यक्षदर्शी जेव्हा 3-4 असतात, ते गुन्हेगाराचं वर्णन करतात आणि प्रत्येकजण आपापल्या नजरेतनं करतो, त्यात काही फरक असू शकतो. मग तुम्ही त्या नेमक्या गुन्हेगाराच्या रेखाचित्रापर्यंत कसे पोचता? हा फार महत्त्वाचा प्रश्न, की एका गुन्ह्यांचे आय विटनेस 4 लोक असतात. अशा बऱ्याचशा घटना घडल्या. मी पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो की तुम्ही 4ही आय विटनेसला एक तर गाडीतनं सेपरेट आणून सेपरेट केबिनमध्ये ठेवा आणि प्रत्येकाला संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर प्रत्येकाला मी संवाद साधतो की अरे तो तर म्हणतोय तुला काहीच कळत नाही, तू त्याला ट्रक काढण्यासाठी मदत केली, तुझ्या काही लक्षात राहत नाही. म्हणे साहेब त्याला काय कळतं, मला चांगलं आठवतं, कारण का माझ्या गावात आलेली माणसं माझ्या लक्षात राहतात. अशा पद्धतीच्या काही टेक्निक्स वापरून त्यांच्याकडनं एकेकाकडनं वर्णन काढून घेतो मी आणि नंतर मला कळतं की त्या राईट ट्रॅकवरती आपण आहोत आणि त्यालाच साधर्म्य असलेलं हे वर्णन तोच सांगतोय त्या कॅरेक्टरचं. याचा अर्थ आपण 3ही लोक 4ही लोक राईट ट्रॅकवरती आहेत, अशी काही काही युक्ती वापरून ते रेखाचित्र बनतं. गुन्हेगाराला एक चेहरा असतो. सर्वसामान्य माणसांमध्ये वावरताना तशा गुन्हेगाराच्या चेहऱ्याचा पॅटर्न दिसतो तेव्हा कसं वाटतं? विशेषतः आमच्या घराबाहेर फ्लेक्सवर अनेक चेहरे आम्ही पाहतो, त्यांना पाहिल्यानंतर काय वाटतं? नाही उदयजी, नाव नाही घेतलं उगीच काय. नाही, मी तुम्हाला सांगतो की म्हणजे मी माझ्या टॉकमध्ये मी कित्येक वेळेला सांगितलं की अगदी देवळातनं टीका लावल्यासारखा सोजवळ दिसणारा चेहरा आपल्याच बायकोचा निर्गुण खून करतो, तुकडे करतो किंवा अर्धवट जळालेल्या अवस्थेत तिच्या पेटवून देतो. आणि जो विकृत दिसणारा चेहरा इतका सुकृतीसारखा वाढतो की त्या मुलाचं पालन पोषण करतो. म्हणून म्हटलं की चेहरे वाचायचे कसे. शब्द आणि चेहरे नेहमीच फसवे असतात, पण काही पॅरामीटर्स आहेत की आपण 100 केस स्टडीज केले आणि जसं मी आत्ता सांगितलं की नख जाड किंवा असे शार्प, हे चिकबोन, गालाची हाडं बाहेर आलेली, ते जर रागात आले किंवा त्यांचा जर विकृती जर जागृत झाली तर ते कुठल्या पॅरामीटर्समध्ये होऊ शकते त्याचं आपण प्रमाण, टक्केवारी सांगू शकतो. याचा अर्थ असा नाही तर ऑडियन्समधले लोक आपली स्वतःची नखं बघायचे. सर तुमची नखं बघा, चेहरेपट्टी, म्हणजे एखाद्याचा चिकबोन मोठा असेल तर तो विकृत असतो असा नाही, पण त्यातले पॅरामीटर्स आपण जजमेंटली आपण सांगू शकतो की ह्याचा विचार करा. तुम्ही योग्यरित्या ते सगळं काढता, पण असंही होऊ शकतं कधी कधी की तुमचं चित्र चुकीचं असू शकतं आणि चुकीचा माणूस पकडला जाऊ शकतो. असं कधी झालंय? अशी एक केस झालेली आहे, एक मर्डर केस होती, फायरिंग केस होती आणि त्यातला आरोपी एकदम माझ्याही पेक्षा 6 फूट 3 इंच वेल बिल्ट
म्हणजे चांगले बॉडी बिल्डर एक 4-5 लोक धरायला लागेल अशी त्याची बिल्ड, कानात बाळी. आणि मी औरंगाबादवरनं ह्याच विषयात मास्टर डिग्री करत असताना त्याची केस फाईल सगळे माझ्याकडे होते आणि माझ्या गाडीमध्ये तो बसला होता ह्याच्या STच्या म्हणजे ट्रॅव्हलच्या गाडीमध्ये. आणि मी विचार करतो ह्याला पाहायला कुठं आणि माझी ट्यूबलाईट पेटली. अरे हा तर हाय, फक्त कानात बाळी नाही. मी वाटेतल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला, लोणीच्या पोलीस स्टेशनला मी फोन करत होतो अधिकाऱ्यांना की सर तो क्रिमिनल आहे, कानात बाळी नाही, 100% तसा दिसतोय, तुमचा फोन आत्ता लागलाय. आणि कोणी मदत करायला तयार नाही. हत्तेकट्टे नौजवानला मी कानात जाऊन सांगितलं हे असं हो म्हणे, आपण ह्याला पकडायचं, याच्यात रिव्हॉल्वर असू शकते. पोलिसांनी नाकाबंदी केली, टोल नाक्याला गाडी अडवली, डायरेक्ट वेपन काढून डोक्याला लावलं. आणि साहेब म्हणजे सर मी तुम्हाला सांगू शकतो तो एक मिलिटरीचा ऑफिसर निघाला आणि तो वेल बेल्ट होता. त्यांनी आय कार्ड वगैरे चेक केल्यानंतर आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. मग त्यांनी सगळं माफीनामा झाला त्या गाडीमध्ये. आणि मग म्हणले अरे वा तुम्ही आप तो बहुत देश का काम बहुत अच्छा कर रहे हो, आय एम प्राऊड ऑफ यू आर्टिस्ट. पण माझं काही धाडस झालं नाही त्या गाडीतनं. मी उतरलो कारण का मिलिटरीचे लोक माझे इकडचं स्वरमंडळ वाजवलं असतं. काय करा. आता सगळीकडे CCTV आलेले आहेत. येस आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे, येस 3D मॉडेलिंग आलेलं आहे. येस येस मग ह्या सगळ्यात तुम्ही ज्या पद्धतीनं चित्र काढता त्या कलेचं भविष्य काय? सर 28 वर्षाच्या प्रवासानंतर माझी अशी इच्छा होती आय नेव्हर टेक अ सिंगल कॉइन. आणि मी हे सेवा म्हणून करत गेलो. मी फक्त तुम्ही पोलिसांकडनं पैसे घेत नाही? कधीच नाही. मी अन्नही ग्रहण केलेलं नाही ना पाणी. क्रेडिट्स गोज टू नरसोबाची वाडी. तिथेही प्रार्थना केलेली असते, प्रत्येक केसची प्रार्थना केलेली असते. आता असं म्हणेल की मग तुमच्यासारखेच ज्योतिषी आपण पोलीस स्टेशनमध्ये, असं नसतं. एक एनर्जी असते, एक इफ देर इज अ म्हणजे जर तिथे जर टेक्निक, बरेचसे सिनियर ऑफिसर म्हणतात गॅरी सर प्लीज टेल मी द फॉर्म्युला. इफ देर इज अ फॉर्म्युला देन इट्स बिकम अ सायन्स. पण सायन्सच्या पलीकडचं आहे हे, सायन्सच्या पलीकडचं आहे. आणि म्हणून म्हटलं की आता महाराष्ट्राचे जे ADG साहेब आहेत, CIDचे प्रमुख अतुलचंद्र कुलकर्णी साहेब यांनी माझी PhD नंतर त्याचा थिसिस पब्लिश केला. त्याच्या इंटलेक्च्युअल लेवलच्या प्रॉपर्टीज त्यांच्याकडे आहेत. आणि त्याचं गुन्हेगारांचं ॲडव्हान्स रेखाचित्र काढण्याचा विभाग हा भारतातला पहिला. त्याचं ट्रेनिंग तिथे सुरू झाले आहे. त्याची नांदी ही कोविडच्या अगोदर झाली. आणि त्याचा म्हणजे तुम्ही जे म्हणता 3D हवेमध्ये आपण व्हर्च्युअल रिॲलिटीच्या माध्यमातून आपण स्ट्रक्चर्स उभं करू शकतो. एका आरोपीला दाढी असेल तो विदाऊट दाढी तो किती मेकअप करू शकतो, त्याची रेखाचित्राची पॅरामीटर्स आपण ह्या 30 मिनिटात देऊ शकतो. म्हणजे ह्या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आता एस्टॅब्लिश होत आहेत. गिरीश, हे इतकं इंटरेस्टिंग आहे. तुम्ही एकीकडे कलावंत आहात, उत्तम संगीताची जाण आहे, तुम्ही संगीत वाजवता, त्याला एक उत्स्फूर्ततेचं वरदान असतं कलेला. कालचा गायलेला भूप राग आणि आजचा भूप राग याच्यामध्ये फरक असतो. याचं कारण ती उत्स्फूर्तता असते. कलेचा आत्माच ती उत्स्फूर्तता आहे. परंतु ही जे दुसरं तुम्ही करता, रेखाचित्र काढता, त्याच्यात उत्स्फूर्तता नाही आहे, त्याच्यात विचार करावा लागतो आणि तो दुसऱ्यांनी आपल्या डोक्यात घातलेला आणि त्याचं मिश्रण असतं. हा कुठेतरी कॉन्फ्लिक्टचा भाग नाही आहे? म्हणजे कधी कधी प्रॉब्लेम होतो उदयजी की ॲज अ आर्टिस्ट, म्हणजे मी मायकेलएंजेलोला बघतो, तो मायकेलएंजेलो म्हणतो जसं तुम्ही म्हणलात की आतलं शिल्प आतमध्ये दडलेलं असतं काढतो. मी खूप विचार केला की मला एक काहीतरी करायचं म्हणजे ॲज अ आर्टिस्ट म्हणून माझं कुठेतरी नाव राहील. पण सरोद वाजवताना किंवा हे जे कार्विंग बघितलं तुम्ही सिलिंगचं, असं एखादं सिलिंग बघितलं की ते व्हिज्युअलाइज व्हायला लागतं, दिवसभर ते दिसायला लागतं. तसंच एखादं वर्णन सांगू जेव्हा सांगतो आय विटनेस, तेव्हा मी त्याच्या ठिकाणी जातो. अरे हे असं झालं आणि ते दिसायला लागतं. आता ते कसं, ते व्हिज्युअलाइज व्हायला लागतं. आणि काय काय वेळेला इथे रक्ताच्या चिळकांड्या ह्या भिंतीवरती उडलेल्या आहेत. आणि हे जेव्हा फोटोग्राफ्स नंतर घटनास्थळाचे येतात तर मग साहेब अचंबित होतात की गॅरी यार कैसे व्हिज्युअलाइज होत आहे. ते मला आत्तापर्यंत सांगितलं नाही. कोणी एक साधू संत भेटले होते जैनमधले, ते म्हणले तुम्हाला केवळ ज्ञान परमेश्वरी कृपेने, तिसरं ज्ञान हे अवगत आहेत म्हणून तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता. आणि ते आहे. इज फॉरेन्सिक स्केच आर्ट और सायन्स? दॅट इज मोस्ट डिफिकल्ट. मी ह्या शोधामध्ये आहे. आणि ह्याचा जर प्रश्न, जर काही तंत्रज्ञान, हे बघा पोर्ट्रेट मी तुम्हालाही शिकू शकतो. ऑडियन्समधल्या कुठल्याही व्यक्तीने 5 दिवस माझ्याकडे यावं, अगदी सरळ लाईन नाही मारता आली तरी चालेल, 15व्या दिवशी त्याला फेस स्ट्रक्चर ॲनाटॉमिकली मी शिकवू शकतो. पण ते पोर्ट्रेट झालं. व्हिज्युअलायझेशन करणं ही इंटेलेक्च्युअल लेवल प्रॉपर्टी. हाऊ टू यू व्हिज्युअलाइज इज. सूर शिकता येत नाही. आय एम ए म्युझिशियन, आय एम अ स्टुडंट ऑफ म्युझिशियन अँड आर्ट. सूर सारेगमपधनिसा तुम्हाला शिकवता येत नाही.
त्याची तोंड ओळख तुम्हाला दाखवू शकतो, पण समजून तुम्हालाच घ्यायचं आहे असं रेखाचित्राचं आहे की हे तुम्हाला इन्ग्रिडियंट करायला लागेल. स्पॉट व्हिजिट कसे व्हिजिट करायचे, डोळे कसे वाचायचे, त्यातले मनात काय चाललंय, हा जो सेन्सिटिव्ह इमोशनल भाव आहे तो तुम्हालाच डेव्हलप करावा लागेल. हाऊ टू रीड, हाऊ टू वॉच, म्हणजे बघणं कसं. पण मग ह्याची शिकवणारी अकॅडमी कशी उभी करणार मग? आता तो जो प्रयोग चाललेला आहे, आता माझ्या 28 वर्षाचे अनुभव किंवा इतर कुठल्या आर्टिस्टनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये असं हे केलेलं आहे त्यांच्या केस स्टडीज आम्ही एकत्र करतोय. आम्ही स्पॉट व्हिजिट करतोय. एक पोलिसांचा एक टिपिकल एक स्टाईल असते बघा, घाबरतो माणूस, एक तर शिव्या देणं, मारणं, मग बोल म्हणणं म्हणजे आरोपीला, आणि गुन्हेगारांना म्हणणं अरे, म्हणजे असं होतं. पण एका वेगळ्या टेक्निकनी, प्रत्येक केस ही मी वेगळ्या टेक्निकनी त्यांना सांगतो की मी इथे हा विचार केला, त्यावेळेस मला हे सुचलं, त्यावेळेस त्या एनर्जीने मला ही मदत केली. मग हे कसं त्यांना साऊंड सायकॉलॉजी शिकावी लागेल. आता दैवकृपेने चाइल्डहूडपासून मी वेगवेगळ्या कलेंमध्ये भाग घेत आलो, सरोद शिकलो, तबला शिकलो किंवा पॉटरी, ह्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली व्हिज्युअलायझेशनचा इम्पॅक्ट माझ्या ह्या कलेमध्ये उपयोगी झाला. म्हणून म्हणतो ह्याला भरपूर कंगोर आहेत, ह्याला नुसतं रेखाचित्राचा हा भाग नाही आहे. आता बघा, रेखाचित्र काढणं हा कलेचा भाग आहे, परंतु मेमरी इंड्युस्ड रेखाचित्र म्हणजेच कुणाच्या तरी आठवणीतलं रेखाचित्र आपण काढणं हा कोर्टामध्ये पुरावा म्हणून स्वीकारला जातो. येस, मला एका मर्डर ही जे मी शेवटचा जो आरोपी दाखवला, आरोपीच्या वकीलने जेव्हा क्रॉस घेतात, अक्षरशः मला घाम फुटला होता. माझी पहिलीच वेळ होती. आय डोंट नो, मला सिनेमातलं कोर्ट माहिती होतं, म्हणजे नाही का, तारीख पे तारीख, आणि मी टेन्शनमध्ये होतो. आणि मला जेव्हा बोलायचं तेव्हा वकील साहेब, जज साहेब म्हणले तेव्हाच बोला, आणि माझी नोकरी जायची पाळली. इतकं मेंटली हॅरॅसमेंट त्या वकिलांनी केलं, म्हणजे घाबरून सोडलं. आणि ते ब्रेक झाला आणि 1 तासानंतर कोर्ट चालू. मी मोजकेच प्रश्न विचारले, माझी वेळ आली तेव्हा. म्हणलं आरोपीच्या वकीलला, म्हणलं वकील साहेब, मला एक पेपर पाहिजे, एक पेन्सिल पाहिजे, एक 6Bची पेन्सिल, पेपर पॅड द्या. तुम्हाला माहीत असलेला जो 5 मिनिटात ही व्यक्ती इथं येईल, आणि मी न पाहिलेल्या व्यक्तीचं वर्णन तुम्ही चेहऱ्याचं सांगायचं. मी फक्त उंची, बांधा, रंग, आयब्रोज कसले, चिकबोन कुठे, ओठ लहान का पातळ, मिशी जाड बारीक, कल्ले, हेअरस्टाईल कशी, टक्कल गेलेलं का, कान आत जुळलेले का बाहेर जुळलेले, नाकाची ठेवण लांब शार्प, कपाळाच्या मानाने किती, असे भरपूर प्रश्न मी त्याला एकदमात विचारले. आणि तो फेल्युअर झाला, त्याला घाम फुटला. आणि तर तुम्ही जर म्हटलात 35% बरोबर आहे, तर ते 35% मॅच व्हायलाच पाहिजे. नाही झालं तर तुम्ही कोर्टाची पोलीस तपास कामात दिशाभूल केली म्हणून तुमच्यावरती दावा का नाही दाखल व्हावा, असं बोलल्यानंतर तो गप्प झाला. आणि होय, तुम्ही रेखाचित्र वर्ण काढले आणि त्याला फाशी झाली. त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली. आणि जज साहेबांनी 3 पॅराग्राफ माझ्यावरती लिहिले. वाह, क्या बात आहे. तुम्ही एक नुसतं हे पुरावा तयार करण्याचं विज्ञान आत्मसात केलेलं नाही, तर तुम्ही एक कलावंत आहात, आणि तो सुद्धा शास्त्रीय संगीत, ज्याचा संबंध तुमच्या आत्म्याशी आहे. संगीताचा आणि ह्या तुमच्या कलेचा काही संबंध आहे? येस, ऑब्वियसली. म्हणजे काही इतके डिकम्पोजिंग झालेले भयानक असतात. काही काही वेळेला रात्री स्वप्नामध्ये सुद्धा अर्धे तुटलेले हेड, ज्यांचं दात उलटे झालेले आहेत, हे मला दिसतात, डिस्टर्ब होऊन उठायला लागतं. आणि ह्याची मेंटली शांतता मला सरोदवादनामुळे मिळते किंवा कॉन्सन्ट्रेशनमुळे मिळते. म्हणजे एखादा बागेश्रीसारखा राग असेल, दुर्गासारखा एनर्जेटिक राग असेल, किंवा पिलूसारखी ठुमरी असेल, तर ह्या सगळ्या इमोशनल क्वालिटीज बिकॉज ऑफ म्युझिक, आय एम हिअर बिकॉज ऑफ म्युझिक, मी तुमच्यासमोर आत्ता हे बोलतोय. हे पॅरामीटर्स, कधी कधी संगीत ऐकता ऐकता, एखादी पोएट्री ऐकता ऐकता खाडकन चेहरा व्हिज्युअलाइज होऊन जातो, अरे असं नव्हतं. हे पॅरामीटर्स उदयची झालेत. म्हणजे असं, म्हणजे गालिबचा एक शेर आहे की ये नती हमारी किस्मत जो जिगर पे वार होता, अगर और जिंदा रहते तो यहीं पे इंतजार होता. पण त्या मुडद्याकडे बघून तो इंतजार करतोय की अरे माझा खून कोणी केला. एखादी बलात्कार झालेली पीडित महिला असते, तिचं प्रेत पडलेलं असतं, ते काहीतरी स्पॉट सांगत असतात बऱ्याच वेळेला, ती जागा सांगत असते, ती तुम्हाला काही ना काहीतरी प्रिंट आउट करत असते की हे असं झालं. आणि ही एनर्जी मे बी नरसोबाच्या वाडीचा दत्त महाराजांची कृपा आहे असं मी समजतो, आणि क्रेडिट गोज टू तिथे आहे. दॅट एनर्जी चोजन माय हँड. आय एम नॉट अ माहीत नसणे हे किती वेदनादायक असतं ते आत्ता त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं आपल्याला. आणि गूढतेचं आवरण दूर करून सत्य शोधण्याचं विज्ञान ज्या माणसाला गवसलं, तो हा वैज्ञानिक नव्हे तर त्याच्या पलीकडे गेलेला कलावंत आहे. एक शेवटचा प्रश्न असा आहे की शोले चित्रपटात एक डायलॉग आहे बघा, ठाकूर म्हणतो की मुझे मालूम है लोहा लोहे को काटता है. गुन्हेगाराचं चित्र असं ऐकल्यानंतर सुचायला थोडासा क्रिमिनल माइंड असावा लागतो का?
खरं तर क्रिमिनल माइंड नाही म्हणता येणार, पण उदयजी आय डोंट नो मला काय होतं त्या क्षणाला. दिव्याघरचे सोन्याच्या गणपती चोरीला गेला तेव्हाही ते स्केच मॅच झालं, पण ते दर्द मला नाही सहन होत. म्हणजे कोणी जरी चुकून जरी म्हटलं ना, म्हणजे ही तहजीब आणि तमीज म्हणते ना, अरे माफी चाहता हूँ हमने आपका बेशकीमती वक्त जाया किया. माझ्या बोलण्याने कोणीतरी दुखावलं तर नाही ना, न कळत. माझ्या आईने एवढंच शिकवलंय की तुला चांगलं नाही ना करता आलं, पण कोणाचं मन दुखू नकोस. आणि एवढंच काळजी मी आत्तापर्यंत घेत आलो, स्टुडंट असताना सुद्धा, कॉलेजमध्ये शिकवताना सुद्धा, मित्रांमध्ये सुद्धा. आणि आता स्वयं टॉक मी खूप मेहनत केली. आणि ते म्हणत होते की असं उभं राहायचं, यू आर किती ग्रेट आहात आणि तुमच्याकडे ॲटिट्यूड का नाही. म्हणलं मी मायकेल एंजेलो बघितलं आहे, अजिंठा एलोरा बघितलं आहे, त्या आर्टिस्टचा ॲटिट्यूड कसा असेल किंवा नसेल, आणि त्यांची नावं नाहीत तिथं मी सी गॅरी कशाला सही करायची. वा, आय एम नो वेअर. आणि आपल्या इंडियामध्येच आहे हे सगळं, की पूर्वीच्या आपल्या शास्त्रामध्ये, आध्यात्मिकाचा मी थोडासा विद्यार्थी आहे, की न बघता जर तो महाभारत बघू शकत असेल संजय, काही विद्वान साधू संत योगी पुरुष इथे बसून तिकडे ट्रॅव्हल करत असतील, तर असे काही काही वेळेला गंमत व्हायची. उदयजी तुमच्या घरामध्ये जो सोफा आहे त्याच्यावरती व्हाईट कलर किंवा ब्राऊन कलरचं काही आहे का हो, अशा काहीतरी सिम्पटम्स सांगतात. येस, कोल्हापूरच्या जवळ सिद्धगिरी महाराजांच्या आश्रमात मी अनुभवलंय. आणि असं काही काही वेळेला बरेचसे स्टुडंट्स आणि पालकला सांगतो मी, तेव्हा ते कोण, सर तुम्ही आमच्या घरी आला नाही, कसं काय सांगितलं. आय डोंट नो दॅट पॅरामीटर्स. अचानक ते मला सांगितलं जातं, अरे काय तुझ्या मनामध्ये हे नाव येत होतं, तर तुला आवडतं ना, फ्यूज उडतो. आणि ही सिच्युएशन. आणि एकदम मध्येच कविता सुचते की खूप मित्र बऱ्याच दिवसानंतर भेटल्यानंतर की बिछड़े लोगों से मुलाकात कभी फिर होगी, दिल में उम्मीद तो काफ़ी है लेकिन यकी कुछ कम, आज जिधर भी देखिए कि लगता है कि दुनिया में कहीं कुछ चीज़ ज़्यादा है तो कहीं कुछ चीज़ कम. ही कमी आहे. आणि आपण कशात पडतोय, फक्त आय थँक्स टू गॉड उदयजी की माझी सेवा कबूल होतीये, माझ्या सेवेचा उपयोग होतो, ह्याच्यात ओव्हर कॉन्फिडन्स नाही. ही काळाची गरज आहे. हे प्रत्येक इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला, रॉ म्हणा किंवा जेवढ्या काही आपल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहेत भारतात, पोलीस दलामध्ये, ह्या कलेची, फॉरेन्सिक सायन्सची गरज ही वाढती गरज आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्यासारखे अगणित सीगॅरींनी मदत करावी, माझ्यासारख्याही पेक्षा मोठं उच्च दर्जाचे त्यांना मिळावेत, हीच ह्या मागचा खाटोटाप आहे. वा, प्रतिभेचा क्षण ही दैवी देणगी असते प्रेक्षकांनो. आणि म्हणूनच असं म्हटलं गेलं एका कवितेत की ती येते आणि क जाते, येताना कळ्या आणि ते जाताना फुले देते. तो कळ्यांपासून फुलं बनण्याचा जो क्षण असतो तो आत्ता आपण पकडायचा प्रयत्न केला. गूढतेचं आवरण दूर करून ज्यांनी सत्य समोर आणून आपल्या रेषांना तुरुंगाच्या गजाचं रूप दिलं, तो हा माणूस ज्याचं चित्र कोर्टात एक पुरावा म्हणून स्वीकारलं जातं आणि त्याच्या रंगाचे फटकारे कलावंत म्हणून, चित्रकार म्हणून स्वीकारले जातात. आणि हे सगळं संगीताच्या आजूबाजूला घडतं आणि त्या सगळ्याला एक आध्यात्मिक बैठक असते. हे सगळं असं परमेश्वरानं घडवलेलं असं एक अजब रसायन आत्ता आपल्या समोर होतं. त्यांना पाहिल्यानंतर माझा चमत्कारावर विश्वास बसतो की खरोखरच माणसाच्या हातामध्ये, मेंदूमध्ये आणि हृदयामध्ये काय घडत असतं याचं अफलातून उदाहरण आहे. त्यांचे हात पेन्सिलीने चित्र काढतात तेव्हा नक्की जाणवतं की पेन इज मायटियर दॅन स्वॉर्ड हे खोटं आहे, पेन्सिल इज मायटियर दॅन स्वॉर्ड हे यांनी सिद्ध केलं. तो हा खऱ्या अर्थानं वैज्ञानिक कलावंत गिरीश चारवाड. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू उदयजी.